आता आम्ही चाललेलो आहोत मॅपमध्ये जर तुम्ही बघाल तर एक जागा आहे तिचं नाव आहे थ्री किंग्स वे. तिथे ओपन फील्ड्स आहेत, नाळाची झाडं वगैरे आहेत, थोडा चांगला असा सिनिक व्ह्यू आहे, कदाचित फोटो चांगले येतील ह्याच अपेक्षेने चाललेलो आहे. गाडीचे ब्रेक अजिबात लागत नाही आहेत, थोड्या वेळाने मला पायाने थांबावे लागणार आहे. आणि हां, प्रतिमसा टर्न, अतिशय सुंदर वळण, तर आपण आता रेसिंगसारखं वळवूया, एकदम कोपऱ्यात जाऊन एक नंबर. वा वा तर आता आम्ही आहोत ह्या ओपन फील्डजवळ. ह्या रस्त्याला आम्ही गुगलमध्ये जेव्हा सर्च केलं तेव्हा नाव होतं की थ्री किंग्स वे. दोन्ही हाताने कॅमेराला सपोर्ट करावं लागत आहे कारण हात कापत आहेत. आणि हां, तर तिकडे समोर तुम्हाला दिसत असेल कदाचित ते आहे थ्री किंग्स चॅपल. आणि तिथून आपण आता इथे आलेलो आहोत. अतिशय सुंदर अशी जागा आहे, ओपन फील्ड्स आहेत, कदाचित ही यांची शेतीच आहे. आणि आता धान्य सुकवायची आणि किंवा मॅन्युअल प्रोसेस करायची प्रक्रिया चालू आहे. जर तुम्हाला दाखवायचं झाल्यास हा संपूर्ण रस्ता, म्हणजे हा स्ट्रेट रस्ता आहे एकदम. आणि हा तिथून तिथपर्यंत अतिशय सुंदर आहे. आणि इथे तुम्हाला मस्तपैकी फोटो वगैरे काढता येतील. अतिशय शांत जागा आहे, इथे अशी टुरिस्ट लोकांची वर्दळ नाही आहे जास्त. आणि जर तुम्हाला इकडे बर्ड्स फोटोग्राफी करायची असेल किंवा असंच नैसर्गिक फोटोग्राफी करायची असेल किंवा काही अनुभवायचं असेल तर मस्त जागा आहे. चला आता पुढच्या जागेवर जाऊया, बघू. अजून डेस्टिनेशन नक्की नाही आहे.
ही आहे ती अप्रतिम जागा. वाह, एक आगे जाके राउंड मार के आते. जागो लवकर. Thank you.